हरि ओम, माझे नाव वैभव बंडू पानकर, तालुका शहावाडी जिल्हा कोल्हापूर, उपासना केंद्र नवलादेवाडी। तर माझा अनुभव म्हणजे ॲक्सिडेंट, मी असे म्हणजे माणसं पोचवायला असे आतूला आणि गावी पोचवायला निघालो होतो गाडी घेऊन। तेव्हा परत येताना माझ्याबरोबर माझा मित्रही होता आणि अचानक माझी गाडी माझा ताबा सुटला, ओव्हर स्पीडमध्ये गाडी होती आणि मी रस्त्याच्या बाहेर गेलो, खाली डायरेक्ट खालीच गेलो ना रस्त्याच्या, रस्ता सोडून खालीच पडलो गाडी सकट, म्हणजे पुढे डाम म्हणजे असा लाईटीचा डाम होता त्याला वाचून आणि दुसऱ्या साईडला एक मोठं झाड होतं त्या दोघांच्या मधूनच गेलो। जे असं मला वाटते की म्हणजे बापू होते म्हणून मी वाचलो, कारण का सर वाचायची तिथे कमी क्षमता होती वाचण्याची। मी गाडीवरून पडलो तेव्हा म्हणजे माझ्या सूद नव्हती, मला फक्त एवढं म्हणत होतो सुदीवर जेव्हा आलो ना तेव्हा माणसं मला ओळखतच नव्हती, म्हणजे माझ्यासोबत जो मित्र होता ना माझा, आता काय गाडीवरून सुरार गेलं तरी कोण परत येणार आहे, तो आता घरी डायरेक्ट स्टॉपवरच जाणार ना, म्हणजे तो परत मला बघायला आला की मी अजून मी राहिलो कसा। मला वाटते की त्याला बापूनच पाठवलं असेल पाठी, मग तो खाली बघितला मला मला म्हणजे सूद आले थोडं सुदीवर मी आलो, माझ्या गाडी एवढंच बापू बापू काय हे झालं, म्हणजे मी एवढा घाबरलो होतो ना तेव्हा, बापूशिवाय मला दुसरं काही सुचतच नव्हतं, दुसरा मार्गच नव्हता माझ्यामध्ये। पण उठलो मी, मला ताकद दिली बापून मला, मी उठलो तो मुलगा आला, मी त्याला ओळखत नव्हतो पहिल्यांदा, म्हणजे एवढी माझी मनस्थिती बिघडलेली। मग मी त्याला हळूहळू म्हणजे सगळं सांगलं, गाडी अरे अचानक बाहेर आली मला काही सुचलं नाही ओव्हर स्पीडमध्ये असल्यामुळे, मग मी पडलो, मी तिथून बाहेर गाडी काढली, मला वाटलं की आता माझ्या मी सगळीकडे बघितलं आधी गाडी बिडीला काय लागलेलं काय, तर गाडीला अक्षरशः सर जरा पण क्रॅश झालं नव्हतं, जराही काही झालं नव्हतं गाडीला माझ्या, फक्त काय झालं आता एवढा स्पीडमध्ये पडलं म्हटल्यावर हातपाय तरी बोडायला पाहिजे होतं, हातापायांना काहीच लागलं नव्हतं, फक्त माझ्या चेहऱ्याला थोडं ती झाडं झुडपं असल्यामुळे ना थोडं क्रॅश झालेलं, पूर्णपणे असं चेहरा सुजलेला। मग मी तिथून गाडी घेऊन पुढे येत होतो त्यावर बापून बोललो आता मी काय करू, आता माझ्या हातात काहीच नाही, मी एवढं घाबरलो की आता घरी गेल्यावर मला माणसे ओरडतील ना, बोलतील तू कशाला गेलास म्हणून, गाडी तिथेच लावली आम्ही। मग घरी आलो डॉक्टराकडे, मग ते म्हणले की आता डॉक्टराकडे जाऊया, दोघंजण आम्ही मलकापूरला डॉक्टराकडे आलो, ते म्हणले तू काळजी करू नकोस तू घाबरू नकोस। मग ट्रीटमेंट चांगली झाली, परत घरा आम्ही परतायला निघालो, बापूंना बोललो मला फक्त बरं कर, कारण मी जेव्हा पडलो ना तिथून थोडं थोडं म्हणजे चालती याची पण एवढी परिस्थिती नव्हती, सारखे चक्कर मारत होते, बापूला म्हणे आत्ताच्या घडी फक्त बरं कर मला, तिथून मी परत आलो तेव्हा थोडं अंगात हे झालं ना जीव आल्यासारखं वाटलं आणि मी चालत होतो, म्हणजे आम्ही घरी पोचलो आम्ही, नंतर मग मला वाटलं आता ओरडतील म्हणून ओरडली बिरडली काहीच नाही, शांतपणे घरी गेलो झोपलो मस्तपैकी, माझा माझा चेहरा पुरा असा सुजलेला जसं पुरं काळं पडलेलं, बापूना म्हणून एक आठवड्याच्या आज मला बरं करा, मग पुरे सूज माझी वसवरून सगळे डाग चेहऱ्यावरची निघून गेले माझ्या, म्हणजे असं पूर्ण डोळ्यावेळा झेपला काही दिसतच नव्हता, का आठवड्याच्या आज मी ठणठणीत भरा होतो। आणि दुसरं म्हणजे मी आम्ही छोटे होतो लहान सातवीला असताना, आम्ही म्हणजे सातवीला असताना आम्ही पावसाळ्याचे दिवस होते ना आणि आम्ही शाळेला लहान म्हणजे मोसमला जायचो नवलादेवाडीतून आणि पावसाळ्यात धबधबाल्याची भीती चोरांची, मग आम्ही काय केलं म्हणजे आम्ही असंच येत होतो चार पाच जण आम्हाल्यासोबतच होते ना सातवीला, आम्ही चौघंच जण फक्त गावातील बारकी पोरं, मग आम्ही शाळेतून संध्याकाळचं येत होतो तेव्हा अचानक आम्हाला भीती वाटत होती ना चोर येते भीती, पण आम्हाला विश्वास होता की बापू आमच्यासोबत 100% नक्की असतं। मग आम्ही काय केलं आम्ही येत होतो तेव्हा आम्हाला अर्ध्या रस्त्यात एक कार म्हणजे अशी मोठी स्कोडा घेतील गाडी बोलेरो ती भेटली, आम्हाला अशी बोलवायला लागली म्हणून आम्ही असं जवळ जायला लागलो, तशी आम्हाला भीती वाटायला लागली त्यांची, म्हणजे आता आम्हाला म्हणलीत पहिल्यांदा इकडे या, आता आम्हाला वाटते कुठलं पर्यटन स्थळ सांगायला हो पावसाळ्याचं, नंतर मग जसं जवळजवळ जायला असते तसं त्यांचा ओरडा गाडीत नाही पाला म्हणजे हे असं म्हणजे आतून ना, मग आम्ही जसं पळायला लागलो त्यांना घाबरून बाहेर तसं ते आमच्या मागणं या लागलं मागे मागे आमच्या, मग आम्ही उत्साहानं पळालो आमच्या फक्त तोंडात एवढं बापूंचा जप तेवढा होता जय जय अनिरुद्ध आणि एवढंच म्हणून, आणि आम्ही उत्साहानं पुरा पळत होतो आणि आम्हाने वाटलं आमच्या मागून येत आहेत आणि आम्ही पुढं गेलो मागे थोडंसं मागे त्याच्या उत्साहातून असं, तर मागे दुकानवाला एक होता बापून आम्हाला आमच्यासोबत बापू तुम्ही राहा या, मग आम्ही काय केलं
गेलो त्या दुकानदाराला त्याच्याकडे पण काही इलाज नव्हता कारण तो एकटाच होता ना दुकानात आणि गिराईक पण जास्त होतं तो आमच्यासाठी दुकान बंद करून आम्हाला सोडायला घरी आला आमच्या मग आम्ही तिकडे येत होतो तेव्हा अर्ध्यात गेली गाडीच गायब होती सर ती आयुष्यात कधी पण सर्वत्र आमचे बापू असतात आमच्यासोबत मी लव यू डॅड फॉर एव्हर अंबदनी